Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications. सर आणि 12:30 पण निघला ती माझ्या पहिली निघलेली आणि 1:30 आणि 2:45 ती म्हणाली आग लागली म्हणा होतील टाकीतले पाणी घेऊन कळशीन मारून लागली खाटी उजळ लागलं म्हणा म्हटलं तू पहिली बाहेर ये म्हटली कशी ऐकतात ना म्हणा हा किती आज काय जॉन पॅटर्न म्हटले माशी कमी असली नाही म्हणा आणि तसं बॅरल घेऊन त्या पाणी अडवडून बांधलो आणि भाग्यान म्हणते का चांगले अगदी मस्त बिगी म्हणून आग लागला इतकं सांगला बाकी काय बोळा करून आम्ही आणि मागीर त्यांच्या नेल्यापर्यंत चड आग झाली स्टार्ट कित्याक ह्या वटेन एक खिडकी असली ती हांवें फोडली उपरांत आग जोड पेटंक लागली घरान कॅश दवरलेली गोल्ड वॉशिंग गेलेली मशीन गेले सगळे आता आमी एस्टिमेट असो जावना मात व्हडले एस्टिमेट जाला आमचो ना 18,000 आमकां 17,000-18,000 असले ते आमकां खूप लॉस जाला ते आमी म्हणटा गव्हर्मेंट कडेन मागता की बेगीन आमकां ते रिकवर करून दिवपाचें सगळ्या सरान बीन सांगलां की करून दिता म्हणून हेल्प टोटल तेंचे घराचे लॉस जाल्लेले आसा म्हणल्यार एसी जावं फ्रीज जावं बाकीची जी वस्तू आसली तेंची टोटल कबड तेंचे थोडेशे कॅश आसलेले तेंचे थोडेशे गोल्ड आसलेले सो हे सगळे डॅमेज जाल्लेले आसा भरपूर म्हाका दिसता लॉस जाल्लेले आसा तेंकां सो हांवें तेंकां रिक्वेस्ट केलेले आसा काल फायर ब्रिगेडीनूय येवन गेल्ले आसा हांव फायर ब्रिगेडी कडेन उलयलेलो